नमस्कार, मालवण तडकामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण रोजच मालवणी रेसिपी बनवतो, पण आज आपण मालवणच्याच बाजूची रेसिपी म्हणजे गोवन रेसिपी बनवूया. ती म्हणजे चिकन काफ्रियाल. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. मिरच्या घेतल्या आहेत 10-12 हिरव्या, एक लिंबाचा रस घेतला आहे, काळी मिरी घेतली आहे, एक वेलची घेतली आहे हिरवी, एक चमचा जिरा पावडर घेतली आहे, दालचिनी एक तुकडा घेतला आहे, लवंग घेतले आहेत 7 ते 8, 2 तेजपत्ता आणि बडीशेप अर्धा चमचा आणि कोथिंबीर. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. ह्याच्यात लिंबूचा रस पण टाकते मी वाटपात. हे चिकन मी कट करून घेतले असे पूर्ण पीस कट मारून घेतले. मॅग्नेट करून घेऊया. त्याच्यासाठी मी ते चवीपुरतं मीठ टाकते, हळद 1 चमचा, वाटणाला मसाला पण टाकून घेऊया. न पाणी टाकता वाटलाय मी हा. अजिबात पाणी टाकलं नाही, फक्त लिंबूचा रस टाकलेला. इथे मी आलं आणि लसूण घेतलंय. तुम्ही त्या मसाल्याबरोबर एकत्र पण कोथिंबीर बरोबर पण वाटू शकता. मी सेपरेट वाटते. झालं आता आपलं वाटून. आलं लसणाची पेस्ट टाकते मी. चांगलं मॅग्नेट करून घ्यायचं म्हणजे तेवढं चांगलं असतं. आता मी मॅग्नेट करून 1-2 तास ठेवणार आहे. हे आपलं मॅग्नेट केलेलं चिकन आहे. मस्तपैकी मसाला लागला आहे त्याला. आता आपण तवा ठेवला आहे. चिकन फ्राय करायला घेऊया. 2 तास मॅग्नेट करून ठेवलेलं. तुम्हाला जर पूर्ण दिवस जरी लावून ठेवलात, सकाळी लावलात आणि संध्याकाळी फ्राय केलात तरी त्याला चांगला मसाला लागेल. जेवढा तुम्ही लावून ठेवाल तेवढा चांगला मसाला लागून टेस्ट चांगली येईल त्याला. तर आता आपण तवा ठेवला आहे, चिकन फ्राय करायला घेऊया. तेल टाकते आहे. चिकन टाकून झालं तव्यावरती. आता आपण त्याला झाकण लावून ठेवूया म्हणजे ते बारीक गॅसवर चांगलं भाजेल. चिकन भाजायला ठेवलं आहे. आता आपण गार्निशिंगसाठी बटाटा कापून घेऊया. जास्ती पातळ पण नाही घ्यायचे, जास्ती जाड पण नाही घ्यायचे, मीडियम कापायचे आणि सोलून नाही घ्यायचे. बघूया आता आपण परतायला झालंय का. मिक्सरचं भांडं धुवून पाणी ठेवलेलं होतं ते आता आपण टाकून घेऊया. आता आपण झाकून ठेवूया. चांगलं शिजतो. ते बटाट्यासाठी मी पॅन ठेवलाय. आता आपण तेल टाकूया. चवीसाठी आपण बटाट्यामध्ये मीठ टाकूया. बटाटा एवढा लाल करून द्यायचा. भाजून झालेले काढलेत मी. आपलं चिकन काफ्रियाल तयार आहे. आपलं चिकन काफ्रियाल तयार आहे. जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.